नमस्ते, शेवग्याच्या शेंगाची पापडी बनवते आहे. त्याच्यासाठी हे 1 किलो मी शेंगा आणले शेवग्याचे. आता हे कापून आहे ना याचे तुकडे करायचे आहेत आणि कापून झाल्याच्या नंतर ह्याला आहे ना कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या करून एकदम चांगले मऊ शिजवायचे आहेत. तुम्हाला नंतर दाखवते शिजवून. हे असे सोलायचे नाही, याची साल नाही काढायची आहे. भाजीसाठी केले असे तर अशी सोलले असते. हे सोलायचे नाही, खाली याचे आहे ना आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि कुकरला लावायचे आहे. मी शेवग्याचे शेंगा कापून घेतले तुकडे करून आणि कुकरला लावले. कुकरला 4-5 शिट्ट्या करून घेतले. हे बघा, हे शेवग्याचे शेंगा 4-5 शिट्ट्या चांगले करून घेतले. थोडं पाणी टाकलं होतं. आता हे आहे ना आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे आता आहे ना चमच्यानी थोडे असे बारीक करून घ्यायचे आतल्या कुकरमध्ये गरम गरम. आणि थंड झाल्यावर आहे ना मी तुम्हाला त्याची पेस्ट करून काढून दाखवते. हे पहिलं आहे ना असं चांगलं कुळून घेते. हे असं सर्व चमच्याने बघा चांगले असे कुळून घेतले. आणि मी पाणी आहे ना थोडं ठेवलं होतं शिजण्यापुरतं. आता याच्यामध्ये आहे ना मी थोडं पाणी टाकते, कारण त्याची आहे ना पेस्ट निघायला पाहिजे. पाणी टाकून चांगला कुळून घेतलाय. आता हे कुकर मधलं आहे ना हे मी जाळीमध्ये काढते. सर्व आहे ना शेंगाची पेस्ट सगळी अशी काढून घ्यायची. बघा, थोडं थोडं पाणी टाकून आहे ना काढून घ्यायची. आता मी पहिलं थोडं पाणी टाकलं आणि कुळून घेतले कुकरमध्ये. अशी सर्व आहे ना मी पेस्ट काढून घेते आणि तुम्हाला आहे ना परत याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत पेस्ट काढून दाखवते. आता बाकीचं तुम्हाला साहित्य दाखवते. हे पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ आहे. 1 वाटगा आहे. 1 चमचा मीठ घेतलाय. 1 छोटा चमचा तेल घेतलाय. हे पापड खार आहे 1 चमचा आहे. हे टोमॅटो सॉस आहे, हे 2 चमचे घेतले. हे मिरची, अद्रक आणि लसूण ह्याची मी 2 चमचा पेस्ट बनवून घेतली आहे. म्हणजे असं बारीक चेचून घेतलाय, म्हणजे पेस्ट केली आहे. हा गरम मसाला घेतलाय 1 चमचा. थोडासा अर्धा चमचा कमी ओवा घेतलाय आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. आता हे तुम्हाला दाखवलं. हे शेवग्याच्या शेंगाचा बघा अशी पेस्ट चांगली आली आहे. आता मी तुम्हाला आहे ना पहिलं पाणी गरम करायला ठेवते ते दाखवते. हे पीठ आहे ना मी साईडला काढून ठेवते आणि ह्या भांड्याने आहे ना आपल्याला पाणी मापून घ्यायचं आहे 1 वाटगा. पहिला मी गॅस पेटवते. टोप ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला 1 वाटगा पाणी ओतायचं आहे. आता या पाण्याला उकळी आली ना मग आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना हे बाकीचं साहित्य टाकायचं आहे. पहिलं पाण्याला उकळी आणते. पाण्याला पण चांगली उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आहे ना हे मी सर्व साहित्य टाकते. हे मीठ, हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ओवा, गरम मसाला, हळद, पापड खार, तेल आणि तुम्हाला आहे ना मी हिंग नाही दाखवला होता. आता थोडासा मी हिंग टाकते. हिंग टाकला ना की आपले मस्त पापड काय आणि पापडी काय चटपटीत लागतात. आता मी त्याच्यामध्ये एक टोमॅटोचं सॉस टाकते. एकदम असे पौष्टिक, खायला पण चटपटीत. जसे आपण आलू वड्या, कोथिंबीर वड्या खातो ना त्या पद्धतीने खायला चटकदार लागतात. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना आपली स्पेशल शेवग्याच्या शेंगाची पेस्ट टाकते. किती मस्त घट्ट आली आहे. आता याला आहे ना परत उकळी यायला देते. चांगली उकळी आली ना की आपण त्याच्यामध्ये पीठ टाकायचं. एकदम मस्त उकळी आली आहे आणि आहे ना शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार झालंय. आता तुम्ही घरामध्ये कोण वयस्कर माणूस वगैरे असेल चटकदार खाणार ना त्याला तुम्ही असं 1 ग्लास देऊ बी शकता. शेवग्याच्या शेंगाचं सूप एकदम छान झालंय. आता याच्यामध्ये आहे ना मी थोडा गॅस बारीक करते आणि याच्यामध्ये पीठ टाकते. पीठ टाकून असं चांगलं ढवळून घ्यायचं. आपण मोदकाचं पीठ शिजवतो ना तसंच आपल्याला हे पण पीठ शिजवायचं आहे. आता याच्यामध्ये गुटल्या झाल्या तरी चालतं, कारण आपल्याला आहे मोदकासारखं पीठ शिजवायचं आहे. आपल्याला पलीनी पापड नाही घालायचे आहे. मी भोपळ्याची वडी टाकली ना बनवली तेव्हा कमेंट आली होती.
भोपळा पण खुश आणि आपण पण खुश. तर बाजारात गेले तर म्हटले एवढा भोपळा खुश झालाय तर शेवग्याच्या शेंगानं का सोडायचं. आणले पकडून शेवग्याच्या शेंगानं पण. म्हटलं चल आता तुला पण वडी बनवते, तुझी पापडीच बनवून टाकते असं म्हणून 1 किलो घेऊन आले. आता हे पीठ आहे ना बघा एकदम छान झालंय. आता थोडं टाइम आहे ना 5 मिनिटं याला मी असंच वाफेवर शिजायला ठेवते. गॅस बारीक केलाय आणि आहे ना पीठ शिजायला देते. पहिलं 5 मिनिटं झाली आहे. गॅस बंद करते आणि आहे ना एकदम मस्त वाफ आली बघा आणि पीठ पण चांगलं शिजलंय. आता आहे ना परातीत काढून घेते आणि थोडंसंच मळून आहे ना जास्त नाही मळायचं आहे. आता आपण गरम गरम असं चांगलं गरगरीत केलं ना चमच्यानी तरी पण होतंय. असं चमच्यानीच गरगरीत करायचं. आता तुम्हाला हे थंड करून दाखवते. तर गरम पीठ आहे ना ते मळायला पण नाही होणार आणि चांगलं तर एकदम पेस्ट बनली आहे, छान झाले. असं चांगलं चमच्या खोल घ्यायचा, खोल चमचा पण दिसत नाही. ह्या चमच्यानी आहे ना खोल चमचा घेऊन असं चांगलं घोटायचं गरम गरम. आणि आहे ना पापडीचा साचा घेतलाय बघा, पापडीची प्लेट घेतली आहे. ही आता आहे ना याच्यामध्ये टाकली आणि याला आता जॉईन करणार आहे. असं तेल आहे ना थोडं साच्याला आतमध्ये लावायचं, म्हणजे एकदाच लावायचं. पीठ साधारण थंड झालंय म्हणजे मलणे इतपत झालंय. आता हे सर्व आहे ना परातीत काढून घेते आणि तेल लावून आहे ना हाताला तेल लावून मळून घेते. हातावर थोडं तेल घ्यायचा आणि हाताच्या तेलाच्या हाताने आहे ना असं मळून गोळा करून घ्यायचा. एकदम थंड नाही झालाय, गरम आहे. पीठ चांगलं मळून घेतलंय. आता आहे ना साच्यामध्ये भरते. मी साच्यामध्ये पीठ भरलाय. आता मी तुम्हाला आहे ना पापडी काढून दाखवते. असे सर्व पापड्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही मी आहे ना दुधाची पिशवी फाडून घेतली आहे अशी. आता अचानक काय करणार, अचानक आहे ना आता साचे आहे ना एकदम टाईट झाला आणि खोलत नाही होता. त्याच्यामुळे काय केलं थोडंसं पीठ उरलं होतं ते आता काय करणार म्हणून आहे ना मी असे पापड केले बघा. म्हणजे मी प्रॉब्लेम तुम्हाला दाखवला, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम आला ना तर तुम्ही पण असंच करू शकता ना, त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवलंय. अशी गोळी ठेवायची आणि अशी प्लेट घ्यायची. आता आपल्याला आहे ना गोल पाहिजे तर गोल पण तुम्ही असं म्हणजे थोडे पातळ पण करू शकता. त्याच्यावर थोडी लाटणी फिरवायची हलक्या हाताने. असे गोल येतात बघा पापड. मग असं प्लास्टिक उचलायचा आणि आपण ज्याच्यावर सुकायला ठेवणार नाही असं प्लास्टिकवर त्याच्यावर असं उपडी मारायचा. हे बघा आता मी तुम्हाला हे शेवग्याची शेंगाची पापडी आणि पापड हे तळून दाखवते. हे शेवग्याची शेंगाची पापडी आहे ना याची आपण भाजी पण करू शकता. ही आपली खास रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगाची पापडी. त्याचे मी थोडेसे पापड बनवले. टेस्ट करून बघ. एकदम वेगळे वाटते चवीला.
हे जरा पापडाचे पापडी त्याचीच आहे, शेवग्या शेंगाची पापडी. ही आपली रेसिपी गेली नाही आहे. पूर्ण हे 10च्या 10 वस्तू खूप चांगल्या आहेत आणि क्रंची आहेत आणि छान आहेत.